या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। सिंधुदुर्गचे पालक सचिव तथा आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनाचे सचिव वीरेंद्र सिंह यांनी सावंतवाडीत उपजिल्हा रुग्णालयाचा आढावा घेतला। जिल्हा बँकेचा विषय जिथे पोहोचायचा आहे तिथे पोहोचलाय। शिवराम भाऊ नारायण राणेंनी बँकेचं नेतृत्व केलं। मलाही जिल्हा बँकेबद्दल आपुलकी असून कोणत्याही प्रकारची नोटीस मला आली नाही अशी माहिती माजी आमदार राजन तेली यांनी दिली आहे। नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून आपला जिल्हा प्रत्येक उपक्रमात पहिल्या 3 मध्ये राहील यासाठी सर्व यंत्रणांनी प्रयत्न करण्याचं आवाहन पालक सचिव तथा सार्वजनिक विभागाचे सचिव वीरेंद्र सिंह यांनी केलंय। पालक सचिव वीरेंद्र सिंह यांच्या अध्यक्षतेखाली विविध विभागांची आढावा बैठक पार पडली। माजी आमदार राजन तेलींनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर सावंतवाडीत जोरदार शक्ती प्रदर्शन करत त्यांचं स्वागत करण्यात आलं। विलवडेवाडाकडे रस्त्याला लागून असणारी 2 भुसारी दुकानं आणि सलून चोरट्यानं फोडून चोरीचा प्रयत्न केला। सरपंच प्रकाश तळवी यांनी याची खबर बांदा पोलीस ठाण्यात दिली। त्यात एका चोराच्या हाती एका दुकानातील 500 रुपयांची चिल्लर लागली। ठाकरे शिवसेनेत रिकामटेकडे लोक आहेत, त्यांना कामं नाहीत, अधिकाराला मारून बातम्यात राहण्याचा प्रयत्न असतो असा टोला आमदार निलेश राणेंनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना माजी आमदार वैभव नाईकांचं नाव न घेता लगावला। अल्पवयीन मुलीच्या खून प्रकरणाचा सखोल तपास करून आरोपीला कडक शिक्षा मिळण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी माजी आमदार वैभव नाईक आणि मुलीच्या कुटुंबियांनी पोलीस अधीक्षक मोहन दहिकर यांच्याकडे केली आहे। आमदार दीपक केसरकर आणि माजी आमदार राजन तेली एकेकाळचे कट्टर राजकीय विरोधक, त्यांना एकत्र आणण्याचं श्रेय आमदार निलेश राणेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना दिलंय। सावंतवाडी मोती तलावात गुरुवारी रात्री उडी मारून आत्महत्या केलेल्या रिक्षाचालक रमेश यादव यांचा मृतदेह अखेर सापडलाय। शुक्रवारी सकाळपासून शोध मोहीम सुरू केली होती, अखेर दुपारी मृतदेह आढळला। आरोग्य विभागाचे सचिव वीरेंद्र सिंह यांना आरोग्य समस्या माहिती आहेत, त्यांना निवेदन दिलं असता अपेक्षित प्रतिसाद मिळाला नसल्याचं अभिनव फाउंडेशनचे सचिव अण्णा म्हापसेकर यांनी सांगितलं। आगामी निवडणुकांमध्ये पक्षाला यश मिळवण्यासाठी कार्यकर्त्यांनी एकजुटीनं काम करणं गरजेचं आहे। राजन तेली यांच्या जनसंपर्काचा फायदा आपण सर्वांनी करून घेणं गरजेचं असल्याचं आमदार निलेश राणे म्हणाले। जिल्हा नियोजन समिती सिंधुदुर्गच्या नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत वेंगुर्ल्यात 4 ठिकाणी समुद्र किनाऱ्यावर रोबोटिक वॉटर क्राफ्टचं प्रात्यक्षिक करण्यात आलं। शिरोडा वेळागर इथं घडलेल्या दुर्घटनेनंतर प्रशासन अलर्ट झालंय। राजन तेली घाबरणारा माणूस नाही, अजून कसली चौकशी असली तरीही घाबरत नाही असं विधान माजी आमदार राजन तेलींनी सावंतवाडीत पत्रकार परिषदेत बोलताना केलंय। सारापदेठा येथील मोबाईल शॉपीमध्ये जवळ असलेल्या गाळ्यांमध्ये चोरी झाल्याची घटना घडली आहे। यामध्ये सुमारे 10,600 रुपयांची चोरी झाली आहे। कुडा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय। युती होणार की नाही ते वरिष्ठ ठरवणार, एकनाथ शिंदे, नारायण राणे, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण बसून निर्णय घेणार आहेत। जिल्ह्यात निर्णय होणार नाही, वरिष्ठ पातळीवर होईल अशी माहिती आमदार निलेश राणेंनी दिली आहे। वीजखरीता गोवा बनावटीची अवैध दारू वाहतूक करणाऱ्या दोघांवर दोडामार्ग पोलिसांनी कारवाई केली आहे। तब्बल 8,08,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत बिरू लांबर आणि बाबू लांबर यांच्यावर गुन्हा दाखल केलाय। शिवसेना प्रवेशानंतर पहिल्यांदाच सिंधुदुर्गात दाखल झालेल्या राजन तेलींचं सावंतवाडीत जंगी स्वागत झालं। यानंतर राजन तेलींबद्दल बोलताना निलेश राणेंनी जुन्या आठवणी सांगत ताणलं तरी नातं तुटू दिलं नसल्याचं सांगितलंय। शिक्षक शिक्षकेतर यांच्या प्रस्तावावर शिक्षणाधिकारी कार्यालयातून तोंडी आणि लेखी विनाकारण त्रुटी काढून प्रस्तावास जाणीवपूर्वक विलंब केला जात असल्याचा आरोप करत संजय वेतुरेकर यांनी शुक्रवारी माध्यमिक शिक्षणाधिकारी कविता शिंपी यांच्या दालनाबाहेर तोंडाला काळी पट्टी बांधून आंदोलन छेडलं। खेमराज मेमोरियल इंग्लिश स्कूलच्या कॅन्टीनमध्ये स्फोट झालाय। स्फोटाचं नेमकं कारण समजू शकलं नाही, मात्र या स्फोटानंतर आगीचा मोठा भडका उडाला। सुदैवानं कॅन्टीन बंद असल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नाही। बाळासाहेब ठाकरे यांचा कोकण हा बालेकिल्ला होता, तोच बालेकिल्ला आपल्याला परत कायम करायचा आहे असा निर्धार राजन तेलींनी व्यक्त केलाय। राजन तेली यांच्या प्रवेशाचा पक्षाला मोठा फायदा होईल। पक्ष वाढवण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, पण मित्र पक्षाला त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी असा सल्ला शिवसेना नेते आमदार निलेश राणेंनी दिलाय।
आमदार निलेश राणेंनी कुडाळ येथील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना राजन तेली यांना सोबत घेऊन काम करण्याची आवश्यकता व्यक्त केली आहे। तेली यांच्या पक्षप्रवेशानंतर त्यांना कोणताही पश्चाताप वाटू नये याची काळजी सर्वांनी घ्यावी असं आवाहन केलं आहे। अखिल महाराष्ट्र इतिहास परिषदेचं 33वे राष्ट्रीय अधिवेशन कणकवली महाविद्यालयात 16 व 17 जानेवारी 2025 ला आयोजित करण्यात आलंय। तर कोकणातील हे पहिलंच राष्ट्रीय अधिवेशन आहे। त्यामध्ये अखिल भारतातून जवळपास 350 अभ्यासक तसेच प्रतिनिधी सहभागी होणार आहेत। गणेशपुरी म्हापसा येथील दरोडा प्रकरणी बेंगळुरू आणि हैदराबाद येथून तिघांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय। याशिवाय कारचालक आणि त्यांच्या सहकाऱ्यांची कसून चौकशी सुरू असून यात सहभाग असणाऱ्या इतरांचा शोध सुरू आहे। आता राज्यातून मान्सून परतण्यास सुरुवात झाली आहे। हवामान खात्याच्या माहितीनुसार पुढील 2 ते 3 दिवसात राज्यभरातून मान्सूनचा परतीचा प्रवास पार पडेल।